स्वयंपोषी आतापर्यंत काय बघत होतो आपण, स्वयंपोषी वनस्पती बघत होतो. स्वयंपोषी म्हणजे कोण, जे स्वतःच्या अन्न स्वतः तयार करतात. त्याच्यामध्ये काय काय बघितलं आपण, रिपीट करू 2 मिनिटात. प्रकाश संश्लेषण बघितलं, प्रकाश संश्लेषणामध्ये चार्ट ऑफ 4 इम्पॉर्टंट फॅक्टर्स बघितले, पाणी, कार्बन डायऑक्साइड, सूर्यप्रकाश, हरितद्रव्य, है ना. आणि या सगळ्यांचा मिळून काय तयार झालं बेटा, ग्लुकोज C6H12O6, आणि काय तयार झाला, ऑक्सिजन तयार झाला बरोबर, आणि अन्न तयार झाला ग्लुकोज बरोबर. ते अन्न कुठं राहिला, पान झाडांमध्ये राहिला आणि ऑक्सिजन बाहेर सोडून दिलं. त्यानंतर कार्बोदके कसे तयार होतात, कार्बन हायड्रोजन ऑक्सिजन आणि प्रथिने, कार्बन हायड्रोजन ऑक्सिजन आणि नायट्रोजन. मग नायट्रोजन कुठून भेटतो, तर रायझोबियम आणि एजोटोबॅक्टर सारखे जीवाणूमुळे आणि वातावरणीय वीज चमकल्यामुळे सुद्धा वनस्पती नायट्रोजन घेण्यासाठी तयार होतात. ठीक आहे, मग आता आपल्याला बघायचं आहे सिम्बायोटिक न्यूट्रिशन म्हणजे सहजीवी पोषण. आता तुम्ही म्हणणार सहजीवी म्हणजे काय, तर जे दोन वनस्पती एकामेकाला जगण्यासाठी आधार देतात. एखादा अन्न देत असेल तर एखादा निवारा देत असतो, एखादा निवारा देत असेल तर एखादा अन्न देत असतो, या प्रक्रियेतून ते जगतात, त्याला सहजीवी म्हणतात. बघू आपण, दोन किंवा अधिक सजीवांच्या निकट संबंधातून, कोणत्या संबंधातून, निकट संबंधातून पोषण, संरक्षण, आधार इत्यादी बाबी साध्य होतात, याला सहजीवी पोषण म्हणतात. दोन वनस्पती जेव्हा सहबंधनातून काय होतं बेटा, एक तर एकजण पोषण देत असेल, एकजण आधार देत असेल, एकजण संरक्षण करत असेल, है ना, मग याला काय म्हणतात, सहजीवी पोषण म्हणतात. काही झाडांच्या मुळाजवळ बुरशी वाढते, है ना, काही झाडांच्या मुळाजवळ बुरशी वाढते. का मुळाजवळच वाढते रे, कारण बुरशी स्वतः प्रकाश संश्लेषण करते का, नाही, बुरशीमध्ये हरितद्रव्य नसतो. मग बुरशी काय करते, आपलं अन्न कोणाकडून घेते बेटा, त्या झाडांच्या मुळाकडून त्याला अन्न भेटतो. बरं, बघा बुरशीला पोषक तत्वे कोण पुरवते, तर झाड पुरवते. आणि त्या बदल्यात बुरशी काय करते, तर मुळांना क्षार व पाणी पुरवते. बुरशी काय करते, त्या मुळांना क्षार आणि पाणी पुरवते. तसेच सैवाल व बुरशी एकत्र राहतात, त्यावेळी बुरशी सैवालाला निवारा व पाणी व क्षार पुरवते. बघा बुरशी, बुरशी है ना, बुरशी आणि सैवाल, सैवाल ठीक आहे, तर बुरशी काय करते, क्षार, पाणी, है ना, ही गोष्टी कोणाला पुरवते, मुळांना पुरवते. तर सैवाल काय करतात, तर सैवाल काय करत पुरवतो, अन्न पुरवतो. काय पुरवतो, अन्न. म्हणजे सैवाल काय करत असेल रे, प्रकाश संश्लेषण करत असेल. आणि या दोघांच्या मिळून काय तयार होतो, या सहजीवी वनस्पतीला काय म्हणतात, तर या सहजीवी वनस्पतीला म्हणतात दगड फूल. काय म्हणतात, दगड फूल. बघा दगडावर सुद्धा फूल येतात, म्हणतो ना आपण, एखादं ठिकाण उजळलं तर परत तिथं वनस्पती वापते. तर सर्वात पहिले कोण वापते, तर दगड फूल वापतात. तिथं कोण वापतात, दगड फूल वापतात. आणि त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात लिंच. काय म्हणतात, लिंच, है ना. बरं, तर काय समजलो आपण, सैवाल आणि बुरशी हे सहजीवी असतात. बुरशी सैवालाला क्षार पाणी खनिजे पुरवते, तर सैवाल बुरशीला अन्न पुरवत असते आणि ते सहजीवन जगत असतात. वनस्पतीला काय म्हणतात, हायड्रोट्रॉपिक प्लांट्स. कोणते प्लांट, हायड्रोट्रॉपिक प्लांट्स बरोबर, परपोषी वनस्पती. परपोषी वनस्पतीमध्ये हरितद्रव्य नसते, सिंपल आहे. जर वनस्पतीला अन्न तयार करून घ्यायचे तर काय पाहिजे, हरितद्रव्य पाहिजे. पण यांच्याकडे हरितद्रव्य असेल का, नाही, म्हणूनच ते परपोषी आहेत. परपोषी वनस्पती कशा जगत असतील, त्या कोठून अन्न मिळवत असतील. बघा एखाद्या मोठ्या झाडावर वाढणारी पिवळ्या रंगाची पाने नसलेली दोरीसारखी वेल तुम्ही पाहिली आहे का, एखाद्या झाडावर पिवळ्या रंगाची दोरीसारखी तुम्ही पाहिली आहे का, त्याला पाने नसतात. हो पाहिलंय, है ना, पाहिलंय, त्याला काहीतरी नाव आहे. बघू, ज्या वनस्पती इतर सजीवांच्या शरीरात किंवा शरीरावर वाढतात व त्यांच्याकडून आपले अन्न मिळवतात, त्यांना परजीवी, पॅरासायटिक वनस्पती म्हणतात. कोणती वनस्पती म्हणतात, पॅरासायटिक वनस्पती, परजीवी, जे दुसऱ्याच्या शरीरावर वाढतात, दुसऱ्या वनस्पतीवर वाढत असतात. तुम्ही अमरवेल बघितली असेल, ते निंबाच्या झाडावर वाढत असते, है ना. बघा इथं उदाहरण दिलेलं आहे, बांडगुड, अमरवेल हे वनस्पती काय असतात बेटा, परपोषी असतात. म्हणजे दुसऱ्याच्या, दुसऱ्या झाडावर वाढत असतात, दुसऱ्या मोठ्या झाडावर वाढत असतात. हरितद्रव्य नसल्याने अमरवेल संपूर्णपणे आश्रयी वनस्पतीवरच अवलंबून असते. अमरवेलमध्ये हरितद्रव्य नसतो, ती अन्न कसं बनवणार. म्हणून तिचा जो पोषण आहे तो ज्या अमरवेल ज्या झाडावर आश्रित असते तिथून मिळवत असते, है ना, तिथून मिळवत असते. म्हणून तिला संपूर्ण परजीवी वनस्पती म्हणतात. म्हणून अमरवेलला काय म्हणतात, संपूर्ण परजीवी, परजीवी वनस्पती म्हणतात. जी दुसऱ्यावरच जगत असते त्याला संपूर्ण परजीवी वनस्पती म्हणतात.
झाडावर वाढणारे बांडगुड सुद्धा तसेच असते. बघा हे बांडगुडचं चित्र दिलेलं आहे ना बेटा, हे झाडावर वाढलेलं आहे. मग हे कशाने वाढलेलं आहे बेटा? हा परजीवी आहे. कसा आहे? परपोषी वनस्पती आहे आणि तो दुसऱ्यावरच जगत असतो, है ना. कधी कधी पूर्णपणे आधारासाठी किंवा कधी कधी पोषणासाठी सुद्धा त्याला दुसऱ्या वनस्पतीवर जगावं लागतं. त्याला काय म्हणतो आपण? परपोषी वनस्पती म्हणत असतो. ही वनस्पती कोणती वनस्पती? कीटक भक्ती. याला पीचर प्लांट सुद्धा म्हणतात. पीचर प्लांट, है ना. इन्सेक्टिवरस प्लांट्स. इन्सेक्टिवरस प्लांट. कोणते प्लांट? इन्सेक्टिवरस प्लांट किंवा पीचर प्लांट सुद्धा यांना म्हणत असतात. लक्षात ठेवायच्या, पीचर प्लांट, है ना. पीचर प्लांट हे शब्द तुम्हाला भेटणार नाही पुस्तकात. पीचर प्लांट. काही वनस्पती कीटक भक्षण करून त्यांच्या शरीरापासून अन्न घटक मिळवतात. हे आपण मागील इयत्तेत अभ्यासले आहे, बरोबर आहे की नाही? आपण हे शिकलोय की काही वनस्पती हे कीटक भक्षण करून आपले अन्न मिळवत असतात. मग या वनस्पती प्रामुख्याने नायट्रोजन संयुगाचा अभाव असणाऱ्या जमिनीत किंवा पाण्यात वाढतात. कुठे वाढतात हे वनस्पती? जिथं नायट्रोजन संयुग नसतात, जिथं रायझोबियम एझिटोबॅक्टर नसते किंवा पाण्यातून त्यांना जे नायट्रोजन मिळालं पाहिजे ते नसते, तिथं हे कोणते कीटकभक्षी वनस्पती वापतात किंवा जगतात, है ना. ड्रॉसेरा बर्मानी या कीटकभक्षी वनस्पतीची रचना एखाद्या फुलासारखी असते. ती जमिनीलगत वाढते. तिचे पाने आकर्षक गुलाबी लाल रंगाची असतात आणि त्यांच्या कडांना बारीक केशतंतू त्यांच्यावर कीटकांना आकर्षित करणारे चिकट द्रव्याचे बिंदू असतात. बघा हा आहे ड्रॉसेरा बर्मानी. कसा आहे बेटा? फुलासारखा आहे ना, लाल लाल दिसतोय, है ना. लाल कलरचा गुलाबी रंग एकदम असा आकर्षक वाटतोय, है ना. मग हे आकर्षित कोणाला करतो बेटा? कीटकांना आकर्षित करतो. कीटक याच्यावर बसतात आणि लगेच तो त्यांच्या भक्षण करतो, है ना. याच्यावर जे हे द्रवाचे बिंदू असतात, चिकट असतात, त्याच्यावर कीटक बसला की चिकटतो. कशामुळे? हे चिकट द्रवाचे जे बिंदू असतात त्याच्यामुळे. इसवी सन 1737 मध्ये श्रीलंकेत जोहान्स बर्मन या शास्त्रज्ञाने या वनस्पतीचा शोध लावला, म्हणून त्याच्या स्मरणार्थ त्याला ड्रॉसेरा बर्मानी, ड्रॉसेरा बर्मानी, बर्मानी हे नाव दिलं आलेलं आहे. कीटक भक्षी प्राण्यांना याला काय नाव देण्यात आलेलं आहे? ड्रॉसेरा बर्मानी. कोणाच्या नावावर? जोहान्स बर्मन. 1737 मध्ये त्यांनी शोध लावला, म्हणून त्याच्या नावावर ड्रॉसेराला बर्मानी हे नाव देण्यात आलेलं आहे. बरं, घटपर्णी घटपर्णीमध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया होत असूनही ते कीटक भक्षण का करते? बघा आता आपण काय बघितलं बेटा, कीटक भक्षी वनस्पती कुठं वापतात? जिथं नायट्रोजन संयुग नसतात. पण घटपर्णीला नायट्रोजनची गरज असेल की नाही? मग ही नायट्रोजनची गरज भागवण्यासाठी घटपर्णी काय करते? तर कीटक भक्षण करत असते, बरोबर की नाही? हां, हाच आहे उत्तर, बरोबर. मग पुढे बघू. मृतोपजीवी वनस्पती. मृतोपजीवी, मृत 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 म्हणजे मृत सूक्ष्मजीवावर, मृत व्यक्तीवर, मृत पावलेल्या झाडांवर, वनस्पतींवर ही वनस्पती जगत असते, म्हणून याला मृतोपजीवी वनस्पती असं म्हणतात, है ना. स्पॅरोफायटिक, स्पॅरोफायटिक प्लांट. ठीक आहे, चला बघू. सजीवांच्या कुजलेल्या मृत अवशेषांवर अवलंबून असणाऱ्या वनस्पतींना मृतोपजीवी वनस्पती म्हणतात. एखादा झाडाचा खोड बघा तुम्ही, जर पावसाळ्यात पडलं असेल ना, त्याच्यावर ते पांढरे छत्तेसारखे येतात की नाही तुम्ही बघितलं असेल, मग ती वनस्पती कोणती आहे? ती मृतोपजीवी वनस्पती आहे. कोणती वनस्पती आहे? मृतोपजीवी वनस्पती आहे. कवक गटातील काही बुरशी भूछत्रे या मृत अवशेषावर जगणाऱ्या वनस्पती आहे. कवक म्हणजे फंगी. फंगी या गटातील पाच भाग केले आणि भूछत्रे कुठं जगतात? तर मृत अवशेषावर जगणारे वनस्पती आहेत. मृत अवशेषावर पाचक रस सोडतात आणि त्यातील कार्बनी पदार्थाचे विघटन करून त्यापासून द्रावण शोषण घेऊन पोषक द्रव्ये मिळवतात. हे काय करतात बेटा? बुरशी आणि भूछत्र हे एखाद्या झाडाच्या खोडावर जगतात. मग तिथं पाचक रस विस्तरवतात आणि त्या खोडामध्ये कार्बन असतो. मी तुम्हाला सांगितलंय की या प्रत्येक घटकामध्ये कार्बन असतो या जगातल्या, है ना. मग तिथलं जे कार्बनिक घटक असतात, है ना, ते ऑर्गॅनिक घटक पण म्हणून ते त्याच्या पाचक रसामधून ते तिथून मिळवतात आणि आपला पोषण करून घेतात. हे बघा, अशा झाडाच्या खोडावर तुम्ही बघितलं असेल, है ना. हे त्यानंतर भोंगोडी म्हणतो आपण, है ना, भाजी पण खातात त्याची लोक. ते सगळं काय आहे? मृतोपजीवी वनस्पती आहे. ते मेलेल्या झाडावर जगत असतात. मग अशा प्रकारे आपण काय बघितलं बेटा? आपण कोणता धडा बघत आहोत? चौथा धडा बघत आहोत, सातव्या वर्गात. त्याच्यामध्ये आतापर्यंत काय बघितलं आपण? वनस्पती बघितले. वनस्पतीमध्ये पोषण कसं असतो त्यासाठी आपण वनस्पतीचे चार पाच भागामध्ये विभागणी केलेली आहे. स्वयंपोषी वनस्पती, त्याच्यामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया बघितली. त्यानंतर आपण बघितलं परपोषी वनस्पती, ज्या दुसऱ्या झाडावर जगतात, है ना. मृतोपजीवी वनस्पती आता बघितलं. त्यानंतर कीटकभक्षी वनस्पती बघितलं आपण.
अजून काय बघितलं, सहजीवी वनस्पती, त्याच्यामध्ये आपण दगडफूल बघितलं. ओके, मग अशा प्रकारे आपण एवढा भाग इथं संपवलेला. आता पुढच्या भागा पुढच्या लेक्चरमध्ये बघू. धन्यवाद.